मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कपिलेश्वर महादेव मंदिर। याच ठिकाणी कपिल मुनींनी या महादेव मंदिराची स्थापना केली होती। आम्ही इथेच आता आंघोळी केलेली आहे आणि आता आंघोळी झाल्यानंतर थोड्या वेळातच आपण दर्शन घेऊ। दर्शन घेतल्यानंतर मी तुम्हाला बाकीचा परिसर दाखवतोच। कपिलेश्वर महादेव मंदिर कपिल मुनींच्या पावन हस्ताने निर्माण झालेलं हे तीर्थक्षेत्र। जेव्हा कपिल मुनी काशीला जात होते त्यावेळेस काही वेळ त्यांचं वास्तव्य या ठिकाणी होतं। त्यांनी इथे काही दिवस तप केलं आणि तप केल्यानंतर त्यांना गंगा माता प्रसन्न झाली आणि आता वरती ज्या ठिकाणी आपण मंदिर पाहू त्या मंदिराच्या ठिकाणी महादेवाची पिंड आहे आणि त्या पिंडीजवळून कपिल गंगा या ठिकाणी उगम पावलेली आहे। ही जी दिसते आपल्याला तापी आणि तिकडच्या बाजूने अशा त्रिवेणी संगमावर आपण आज आलेलो आहोत। प्राचीन अशी दीपमाळ आपण आता पाहिली। या ठिकाणी आपल्याला प्राचीन अशी दीपमाळ पाहायला भेटते। आपण या दीपमाळेमध्ये प्रवेश सुद्धा करू शकतो। दीपमाळेवर आपण आता चढलेलो आहे आणि दीपमाळेवर दिसणारं दृश्य कपिलेश्वर महादेव मंदिर समोर दिसतंय आपल्याला। ही जी इकडच्या बाजूने आपल्याला नदी दिसते ती आहे पांझरा आणि समोर जी दिसते आपल्याला ती आहे तापी नदी आणि महादेवाच्या पिंडीपासून जी निघते ती गुप्त कपिलगंगा। मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ असलेले भव्य असं त्रिशूल आणि त्या त्रिशूलाजवळ बसलेले नंदीश्वर तुम्ही कावड घेऊन कापण पायदळ असं का? 50 लोक आले हो कावड घेऊन 50 लोक आलेले आम्ही कावड घेऊन देवबाना कापण ना इतके लोक आलेले गुळावदला तीर्थक्षेत्र आहे। हा तीर्थक्षेत्र आहे कापण ना तिथं आम्ही आलोय कावड यात्राला। आंघोळ पाणी केली सर्व केलं तापीचं दर्शन केलं महादेवाचं दर्शन केलं व्यवस्थित शिवलिंग पूजा केली सर्व मित्र घरांनी परिवारांनी सर्वांनी केली मी तुम्हाला। हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव।
मित्रांनो, आपल्यासोबत आता श्री कपिलेश्वर धाम येथील पुजारी आहेत. त्यांचं नाव, भाऊ आपलं नाव? अशोक काशीनाथ गुरव. अशोक काशी. आपण कधीपासून इथे पुजारी म्हणून? ही माझी 11वी पिढी. 11वी पिढी. पुजारी म्हणून. तुमचं भाग्य आहे की 11वी पिढीपासून तुम्ही पूजा करताय. ते 11वा नंबर माझ्या लागला. 11वा तुमचा? हा. अगोदर तुमचे आजोबा? माझे आजोबा पंजोबा, खापर पंजोबा करून अशी माझी 11वी पिढी. मग 11वा रुद्र म्हणावं लागेल तुम्हाला. कारण 11वा नंबर तुमचा लागेल. हनुमंतर आहे. हे कपिलेश्वर मंदिराचं क्षेत्र आहे. मी त्याचा पुजारी अशोक काशीनाथ गुरव म्हणून. हे कपिलेश्वर मंदिर आहे आणि भारतामध्ये असं एक देवस्थान आहे की याच्यात 3 पिंड आहेत आणि हा त्रिवेणी संगम आहे. श्री कपिलेश्वर मंदिर क्षेत्र त्रिवेणी संगम. तिथं तापी, या समोर तापी नदी आहे, इकडे पांढरा नदी आहे आणि जी संपूर्ण काळी पिंड आहे 3 पिंडांमधनं, तिथून गुप्त कालीन गंगा निघालेली आहे. त्यामुळे याला त्रिवेणी संगम म्हणतात. हेमडपंथी मंदिर आहे, प्राचीन काळातलं. 1105ला हे मंदिर बांधलं गेलं आहे. हेमडपंथी मंदिर आहे आणि 1688 साली अल्लाबाई होळकरांनी इथं घाट बांधलेला आंघोळीचा. आणि मंदिर संपूर्ण दगडात आहे. त्याला सिमेंट चुना वगैरे काहीच नाही.